आता डोळ्यांच्या सर्व आजारांवर अत्याधुनिक उपचार कणकवलीत, तेही अगदी माफक दरात. नॅप आय हॉस्पिटल मिरज संचलित विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर मध्ये आजपर्यंत 15,000च्या वर डोळ्यांची ऑपरेशन्स, विना टाका विना इंजेक्शन मोतीबिंदू शस्त्रक्रिया, डोळे तपासणी, चष्मा, तिरळेपणा आणि डोळ्यांच्या सर्व आजारांवर उपचार. डायबेटिक आणि उच्च रक्तदाब असलेल्या रुग्णांवरही डोळ्यांचे उपचार. आजच संपर्क करा विवेकानंद नेत्रालय आणि रेटिना सेंटर, प्रहार कार्यालयाच्या शेजारी, सनराइज टॉवर, श्रीधर नाईक चौक, मुंबई गोवा हायवेवर, कणकवली. हे प्रत्येक आपापल्या परीने घेत आहेत. कोण 1400 घेतो, कोण 1500 घेतो, कोण 2000 घेतो. जसा वेळ जवळ येईल उत्सवाचा तसं आपापल्या परीने सगळं चालतं आहे. त्याच्यावर काहीतरी कंट्रोल रेट, फिक्स रेट पाहिजे. की तिकीट 1500 रुपये घेतलं आमच्याकडून. आता 1600 रुपये तिकीट आहे. 1500 घेतलं. हां. मोठ्या संख्येने गणेश भक्त आता दाखल होत आहेत. आपण आता कणकवलीच्या या बस स्थानकासमोर आहोत. आपण पाहतो की मुंबईचे जे चाकरमानी आहेत, हे गणेश भक्त आहेत, ते आता कणकवलीमध्ये उतरत आहेत. कणकवलीमध्ये बहुसंख्य आता जे गणेश भक्त आल्यानंतर आता लगबग वाढेल असंच एकंदरीत चित्र आहे. गणेश भक्त कुठून आला तुम्ही, काय सांगाल? कुठून आला तुम्ही? पनवेल. कसा झाला प्रवास तुमचा? प्रवास ठीक झाला, म्हणजे आता काय रात्री झोपूनच झाला आहे प्रवास ना, त्याच्यामुळे काय आमचा सिंधुदुर्गात वगैरे व्यवस्थित झाला. काय तसं तिकीट आहे? तिकीट 1500 रुपये घेतलं आमच्याकडून, हे पर हेड. कुठे जाणार तुम्ही आता? आम्ही ते कणकवली इथे झालो. कणकवली. हो. हे होते गणेश भक्त, हे मुंबईवरून आले आणि कणकवलीला आहेत. त्यांचं तिकीट दर देखील 1500 रुपये घेतलं आहे. आम्ही आलो, ॲक्च्युली मी कांदिवलीहून निघालो. बोरिवलीला 3 वाजता शार्प टाईमला गाडी आली आणि तिथून आमचा प्रवास चालू झाला. तो भांडुपला येऊन थोडंसं वेटिंग, तिथे सीट बाय सीट घेतात होतो ना तिथे. तिथून नंतर प्रवास आमचा व्यवस्थित झाला पनवेलपर्यंत. पनवेलच्या नंतर थोडंसं ते रस्त्याचा प्रॉब्लेम चालू आहे, मुंबई गोवा हायवेचा. त्याच्यानंतर तिथे बरंचसं म्हणजे स्लो करावी लागल्या गाड्या. हा, तिकीटचा दर जवळजवळ 1500 पेड केलेले आम्ही पर सीट. बिल देतात? हां, बिल देतात. हां, रिसिट वगैरे देतात. कुठे जाणार तुम्ही? आता आम्ही जाणार आहोत कट्टा, मालवण. गणेश भक्त गणेश चतुर्थीनिमित्त मोठ्या संख्येने आपण असते नेतो, काय सांगत? त्याबद्दल काय सर्वांना शुभेच्छा मी देतो. सर्व कोकणवासियांना, सिंधुदुर्गवासियांना चांगला त्याने उत्सव साजरा सहन करावा. तेव्हाजवळ पुढील आयुष्य असेल. ते येताना साजरा करतो येतो, पण मोठ्या संख्येने जे तिकीट दर आहे ते देखील वाढले. त्यावर आता तिकीट दर ओव्हरऑल तर वाढलेले आहेत. आता तसं बघायला गेलं तर त्याच्यावर अंकुश गव्हर्मेंटचा पाहिजे. त्याच्यावर कंट्रोल सिस्टम पाहिजे. ती कंट्रोल सिस्टम मला वाटत नाही की प्रॉपर आहे. कारण टेरिफ रेट हे प्रत्येक आपापल्या परीने घेत आहेत. कोण 1400 घेतो, कोण 1500 घेतो, कोण 2000 घेतो. जसा वेळ जवळ येईल उत्सवाचा तसं आपापल्या परीने सगळं चालतं आहे. त्याच्यावर काहीतरी कंट्रोल रेट, फिक्स रेट पाहिजे की ह्याच्यासाठी. नाही तर कसं आहे, ठीक आहे, ऑफ सीजनला जे तुम्ही 1000 रुपीज, 1200 रुपीजमध्ये तो प्रवास करता, तो लोकांना छोटंसं कुटुंब असेल 2-3 माणसाचं, त्याला भारी होतं ते. रेल्वेची परिस्थिती तर सर्वांना ज्ञात आहे, तिकीट मिळत नाहीत. एस टीचं सांगतायत एक, करतात दुसरं. ॲक्च्युली प्रवास करायला गेलो एस टीचा तर एकदम कंटाळवाणा, घाणेरडे एस टी स्टँड असतात. त्यामुळे तसं बघायला गेलं तर लक्झरी बसशिवाय लोकांना पर्याय दिसत नाही. प्रायव्हेट कारने तर येऊ शकत नाही. ज्यांची छोटीशी परिस्थिती आहे, ज्यांचे फायनान्शियल साऊंड आहे, तेच येऊ शकतात. बाकी इतर लोक काय करतील? सामान्य जनता काय करेल? ह्याचा विचार केला पाहिजे. सामान्य लोकांचा विचार करून हां, त्याच्या हिशोबाने केलं पाहिजे. आता पर्याय भरपूर झालेले आहेत.
प्रवासासाठी हे ऑप्शन ते ऑप्शन झालेलं आहे. पण त्याच्यावर गव्हर्मेंटच्या ज्या ट्रान्सपोर्ट सिस्टम आहेत त्या प्रॉपर केल्या व्यवस्थित केल्या तर बरेचसे लोक त्याच्यामध्ये सोय अवलंब करू शकतात आणि सोय होऊ शकते आणि जी ही लूटमार असते ती थोडीफार कमी होऊ शकते. नाव कसं आपलं? मी शांताराम गावडे. आलो तीनात नका किती वाजता निघाला? 5:45 कसा झाला प्रवास? व्यवस्थित एकदम. काय तिकीट आहे सध्याचं? आता 1600 रुपये तिकीट आहे. हां कुठली बस? जीवदानी. कोकणामध्ये मोठ्या प्रमाणात गणेश भक्त आहेत, काय सांगा? नाही गणपती उत्सव तर आमच्याकडे जोरातच असतो त्यामुळे प्रश्नच नाही. त्यामुळे हक्कानं सगळे लोक येणारच. मग तो तिकीटचा कधी विचार करत नाही सर. ओके थँक्यू. नाव काय आपलं? प्रकाश सावंत. कसा झाला प्रवास आपला? एकदम चांगला झाला आहे. आम्ही 3 वाजता बसलो आणि आम्ही आत्ता कणकवलीला उतरलो आहे. कुठून आला तुम्ही? आम्हाला सातारा मार्ग लागला. सातारा करून मग तिथून राजापूरवरून आलो आम्ही. म्हणजे मेन मुंबई गोवा रोड नाही लागला आम्हाला. काय अधून दिलं आहे मधून. सध्या तिकीटचे? आमचे घेतले 1400 घेतले. 1500 घेतले. एका तिकीट. हां सिटिंगची बस होती. सिटिंग. हां प्रवासादरम्यान काही अडथळा किंवा काही काही नाही एकदम फटाफट आलो आम्ही. मोठ्या प्रमाणात गणेश दाखल होत आहेत. काय सांगाल गणेश भक्तांना? गणेश चतुर्थीनिमित्त आपण आपल्या घरी येत आहे, काय वाटतं आपल्याला? एकदम आनंद वाटते. एकदम चांगला आनंद वाटते. आपलं गणपती आपल्या येतात आहे. एकदम आनंद येतो आम्ही गावी. वर्षातून एकदा येतो गणपती सणासाठी आणि खूप एन्जॉय करतो आम्ही. नाव कसं आपलं? संगीता आडिवरेकर. कसं झालं आपलं? आहे व्यवस्थित आहे. कोल्हापूर मार्गे आम्ही आलो. किती वाजता निघालात आणि किती वाजता इथे पोहोचलात? संध्याकाळी 7च्या दरम्यान निघालो. कुठून निघालात? बोरोवलीतून 2 वाजता निघालो. हां चेंबूरवरून 7च्या दरम्यान निघालो संध्याकाळी. सध्या हां बाकी इकडून काय कल्पना नाही. काय दर आहे सध्या तिकीटचे? आम्हाला माहीत नाही. RTOच्या विभागाकडून सांगण्यात आलेलं आहे की जे खाजगी बस चालक आहेत यांच्यावर आपल्याला जर समजा अतिरिक्त भाडे दर आकारलं तर त्यांच्यावर कारवाई करण्यात आली. पण इथे प्रत्यक्षात आपण पाहिलं की जे गणेश भक्त आहेत ते सांगतात स्वतःहून आपल्याकडे एवढे पैसे घेतलेले आहेत आणि आपल्याकडून ह्या प्रवास झालेला असं सांगतात. पण त्यामुळे आता हे RTO विभाग काय नेमकं कारवाई करणार याकडे एकंदरीत लक्ष लागून राहिलेलंच आहे. पण गणेश भक्त आता ज्यांना बस म्हणजे ST मिळत नसेल, रेल्वे मिळत नसेल ते खाजगी बसचा पर्याय निवडत आहेत एवढं आपल्याला दिसत आहे. पण कुठेतरी प्रशासनाने याकडे लक्ष देण्याची गरज असल्याचं बोललं जात आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकण सात लाईव्ह, कणकवली. आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.